कुटाए परवाना है सर, सर परवाना है यो कवा सका पास साधारण वर्ण खाली पडलं कसा गेलं पाणी पाडलं त्याला हां तसं जायला तर बघू शकताय अरे उडून गेली ती उडून गेलं ती उडलं आताचा हा पक्षी सकाळपासून या आमच्या किरणदादांच्या इथे पडलेला होता आणि आपण जवळ गेल्यानंतर तो पक्षी उडून गेलाय चांगले झालेला आहे तेजा तेच उडून गेलेला आहे तर आता बघितले तुम्ही हे आमचे किरणदादा आहेत आणि हे राहुलदादा सकाळी 10 वाजता हा जो पक्षी पडलेला होता याचं नाव आहे इंडियन कुक्कू हा एक पारवा म्हणून असं वाटत होतं सरांना आणि सरांनी आम्हाला फोन केला की असं असं आपल्या इथं एक पक्षी येऊन पडलाय घराच्या कोपऱ्याला तर सकाळी आम्ही बाहेर होतो आम्हाला याला भेटलं नाही पण जर सरांनीच आमच्या ते सांभाळून ठेवलेला त्याला थोडं खायला घातलेलं आणि त्याला पाणी ठेवलेलं ते जर त्याने स्वतः खाल्लं ते यांनी फोर्स नाही केला त्याला खाण्यासाठी आणि आता आपण त्याला पकडण्यासाठी किंवा त्याला ट्रीटमेंट करता येते का किंवा काय उपाय करता येते का बघण्यासाठी तर आलतो पण तो निसर्गाच्या कृपेने तो स्वतः स्वतः उडून गेलाय आणि चांगले झालेला आहे ते माझ्या भावानं आणि माझ्या आईने वगैरे त्याला पाणी आणि तांदूळ वगैरे खायला दिलं ज्या इथं तुम्ही दोघं आला आणि एक गॉड गिफ्ट असते निसर्गामध्ये तुम्ही ज्या निसर्ग संवर्धनात तुम्ही काम करताय तर देवाने तुम्हाला वेगळी एक या ठिकाणी एक शक्ती आपण ज्याला म्हणू शकतो निसर्गाने तुम्हाला दिलेली आहे त्याला आपण अंधश्रद्धा म्हणू शकत नाही पॉझिटिव्ह एनर्जी ही तुम्हाला देवाने दिलेली आहे तो पक्षी उडून गेला हे तुमच्यातून भविष्यातील चांगली अशीच कामं घडव एवढीच बोलतो सांगतो मी केंद्रदादा आणि राहुलदादांचा खूप आभार आहे की अशा कामाला आम्हाला तिने कायमस्वरूपी सपोर्ट करत असतात आणि इथनं पुढे पण त्यांचा आम्हाला सपोर्ट राहील धन्यवाद।